नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विजन गव्हर्नमेंट जॉब हे आपल्या एज्युकेशन चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तुमचं अजिबात जास्त वेळ घेणार नाही आहे. खरं तर रोजच आपण भेटल्याशिवाय मला पण करमत नाही, तुम्हाला पण मे बी तसं होत असेल. आपण सहसा दैनिक मराठीमध्ये भेटतो, जे मोठे लेक्चर असतात ते बनवण्यासाठी सुद्धा वेळ भरपूर जातो, त्यामुळे आपलं डेली भेटणं होत नाही. तर आज काही अपडेटसोबत आपण भेटूयात. पहिली महत्त्वाची अपडेट म्हणजे दैनिक मराठीचं 14वं सेशन येतं आहे, ज्यामध्ये आपण व्यक्तिविशेष सगळ्या न्यूज बघूयात. या आधीच्या 13व्या लेक्चरमध्ये आपण जून महिन्यामध्ये ज्या महत्त्वाच्या राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय आणि सोबत राज्यांशी संबंधित ज्या घडामोडी घडल्या त्या बघितल्या. त्या 13व्या सेशनमध्ये आपण व्यक्तिविशेष एकही न्यूज बघितली नव्हती. या 14व्या लेक्चरमध्ये आपण संपूर्ण महत्त्वाच्या व्यक्ती इन डिटेलमध्ये बघू. ठीक आहे. दुसरी महत्त्वाची अपडेट म्हणजे तुम्हाला एक टाइम टेबल शेअर करायचा आहे. तो टाइम टेबल येणाऱ्या सुपर संडेचा असेल. सुपर संडे म्हणजे काय, तर विजन स्टडीवरती जे विद्यार्थी आहेत तर अशांसाठी या टेस्ट घेतल्या जातात. यामध्ये राज्यसेवा 2020च्या फर्स्ट बॅचच्या विद्यार्थ्यांसाठी एकूण अशा वेगवेगळ्या 7 टेस्ट असतील. याचं टाइम टेबल इथं दिलेलं आहे. हे टाइम टेबल तुम्ही व्यवस्थितपणे बघा आणि त्यानुसार तुमचा अभ्यास करा. ठीक आहे. इथं रेफरन्स बुकवरती आधारित इतिहास जो आपण सुरू केला आहे त्यामध्ये इंग्रज शीख युद्ध आणि बंगालचे गव्हर्नर जनरल, तर या धड्यांवरती आधारित किंवा या लेक्चरवरती आधारित सुद्धा टेस्ट होईल. त्यानंतर रेफरन्स बुकमध्ये जे आपण राज्यशास्त्रामध्ये आहोत तर तिथं संविधान म्हणजे काय आणि संविधानाची पार्श्वभूमी, तर या टॉपिकवरती टेस्ट होईल. ठीक आहे. आता ज्यांचं विजन स्टडीवरती ॲडमिशन नाही अशांनी काळजी करू नका. तुम्हा सगळ्यांसाठी आम्ही दररोजच्या फ्री टेस्ट अवेलेबल करून दिल्यात. तुम्ही विजन स्टडीवरती जाऊन स्वतःचं अकाउंट फक्त ओपन करा. अकाउंट ओपन केल्यानंतर डेमो टेस्टमध्ये तुम्हाला डेलीच्या होणाऱ्या ज्या टेस्ट असतात त्या दिसतील. त्या तुम्ही दररोजच्या दररोज अटेम्प्ट करा. त्यानुसार तुमचा अभ्याससुद्धा खूप छान पद्धतीमध्ये सुरू राहील. ठीक आहे. आणि नेक्स्ट महत्त्वाची अपडेट म्हणजे विजन स्टडीवरती सायंकाळी 7 वाजल्यापासून 25 तारखेला म्हणजे आज सायंकाळी 7 वाजल्यापासून राज्यसेवा 2020साठीच्या सेकंड बॅचचे ॲडमिशन सुरू होतील. तुम्ही जे काही इंटरेस्टेड विद्यार्थी आहात अशा सगळ्यांनी सायंकाळी 7 वाजल्यापासून ॲडमिशन घ्यायला तयार राहा. ठीक आहे. कोर्सची फी ही ₹3,000 असणार आहे. तुमचे जर काही मित्र ऑलरेडी विजन स्टडीवरती असतील, त्यांचं जर ॲडमिशन असेल त्यांच्याकडून तुम्ही कुपन कोड घ्या, ज्याचा वापर करून तुम्ही या 3,000 फीमध्ये सुद्धा चांगली सवलत मिळवू शकता. ठीक आहे. अर्न अँड लर्नच्या अंतर्गत ज्या विद्यार्थ्यांचं ऑलरेडी ॲडमिशन आहे अशांनी त्यांचे कुपन कोड हे इतर विद्यार्थ्यांसोबत शेअर करा, म्हणजे त्या विद्यार्थ्यांना प्रवेश घेण्यासाठी फायदा होईल. ठीक आहे. आता या कोर्सच्या अंतर्गत काय काय असणार आहे तर ह्याच्याबद्दल सगळी इन्फॉर्मेशन ॲडमिशन सुरू झाल्यानंतर कोर्स डिटेलमध्ये मिळणारच आहे. तरी मी तुम्हाला अगदी शॉर्टमध्ये इथं सांगतो. हा कोर्स प्री आणि मेन्स या एक्झामसाठी आहे. यामध्ये आम्ही 1000पेक्षा जास्त व्हिडिओ लेक्चर्स प्रोव्हाइड करणार आहोत. 250पेक्षा जास्त ऑनलाईन टेस्ट होतील. स्टेट बोर्ड आणि NCERTवरती आधारित इथं वेगवेगळे मॉड्यूल्स असतील, लेक्चर असतील आणि रेफरन्स बुकवरती आधारित सुद्धा 20 वेगवेगळ्या सब्जेक्टवरती आधारित लेक्चर्स होतील. ठीक आहे. आणखीन सांगायचं म्हणजे तुम्हाला आता हे लेक्चर्स कसे बघता येतील, त्याच्यासाठी इंटरनेट लागतं का किंवा कोणते डिव्हाइस वगैरे लागतात, तर याच्याबद्दल सगळी इन्फॉर्मेशन FAQमध्ये आम्ही दिलेली आहे. त्याची लिंकसुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तरी मी तुम्हाला काही क्वेश्चन्स इथं सांगतो. जसं की कोर्ससाठी इंटरनेट लागणार का, तर यस ऑफकोर्स इंटरनेट हे लागणारच आहे. फक्त ज्यावेळेस आमचं अँड्रॉइड ॲप लॉन्च होईल त्यानंतर तुम्ही सगळे लेक्चर्स हे ऑफलाईन मोडमध्ये सुद्धा बघू शकता. तुम्ही ते सगळे लेक्चर्स डाउनलोड करून त्या ॲपमध्ये बघू शकता. ठीक आहे. त्यानंतर आता हे सगळे लेक्चर्स लॅपटॉपवरती वगैरे डाउनलोड होतात का किंवा मोबाईलमध्ये डाउनलोड होतात का, तर नाही. ते लेक्चर्स कुठल्याही डिव्हाइसमध्ये, मोबाईलमध्ये किंवा कॉम्प्युटरमध्ये डाउनलोड होणार नाही आहेत. ज्यावेळेस आम्ही ॲप देऊ त्यानंतर त्या ॲपमध्येच सगळे लेक्चर्स डाउनलोड होतील. ठीक आहे. त्यानंतर सिस्टीम कुठली लागते लेक्चर्स बघण्यासाठी अशी बऱ्याचशा जणांची क्वेरी आहे. तर कॉम्प्युटरसाठी कुठलीही सिस्टीम तुम्ही वापरू शकता. विंडोज असेल किंवा मॅक असेल त्याच्यावरती ही वेबसाईट ओपन होते. ठीक आहे. आणि जे विद्यार्थी मोबाईल यूज करत आहेत तर अशांसाठी अँड्रॉइड मोबाईल लागेल, कारण विजन स्टडी हे ॲप अँड्रॉइडसाठीच लॉन्च होणार आहे. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांकडे अँड्रॉइड मोबाईल आहे अशांनाच ॲपचा ॲक्सेस घेता येईल. पण जर तुम्ही ॲपलचा वगैरे मोबाईल वापरत असाल तरीसुद्धा तुम्हाला लेक्चर्स बघता येतील, कारण विजन स्टडी ही एक वेबसाईट आहे जी तुम्ही कुठल्याही मोबाईलमध्ये कोणत्याही डिव्हाइसमध्ये ओपन करू शकाल. फक्त ज्यावेळेस ॲप येईल ते ॲप फक्त अँड्रॉइड मोबाईलसाठी असेल. ठीक आहे. आणि बऱ्याचशा जणांचा एक खूप कॉमन असा क्वेश्चन आहे की त्यांचा जर डिव्हाइस किंवा जे काही ॲडमिशन घेतलेला मोबाईल आहे, कॉम्प्युटर आहे, तो जर खराब झाला, बिघडला तर काय, तर तुम्हाला तुमचा जो कोर्स आहे हा तुमच्या नवीन डिव्हाइसवरती ॲक्टिवेट करून दिला जाईल. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला फक्त visiongovjob@gmail.com याच्यावरती ईमेल पाठवायचा आहे. तुमचा डिव्हाइस हा चेंज केला जाईल. ठीक आहे. तर अशी काही काळजी करू नका. तुमच्याकडून जास्तीत जास्त अभ्यास करून घेणे याच हेतूने आम्ही हा प्रोजेक्ट सुरू केला आहे, हा प्लॅटफॉर्म सुरू केला आहे. त्यामुळे तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तरी तो आम्हाला तुम्ही सांगू शकता. ठीक आहे. तर हेच काही अपडेट्स तुम्हाला द्यायच्या होत्या. तर आय होप मी तुमचा जास्त वेळ घेतलेला नाही आहे. आपण आपल्या दैनिक मराठीच्या लेक्चरमध्ये तर भेटणारच आहोत. बऱ्याचशा जणांच्या क्वेरीज असतात तर त्या दूर करण्यासाठी म्हणून असे सेशन्स घेऊन यावे लागतात. आणि आज एक मोठा दिवस आहे की भरपूर विद्यार्थ्यांना
विजन स्टडीवरती ॲडमिशन घ्यायचं आहे, तर म्हणून ही छोटीशी अपडेट देणं गरजेचं होतं. तुम्ही सगळेजण जे इंटरेस्टेड आहेत असे विद्यार्थी विजन स्टडीवरती सायंकाळी 7 वाजल्यापासून प्रवेश घेऊ शकतात. ठीक आहे. आणि एक छोटीशी विनंती की विजन स्टडीवरती प्रवेश करून घेण्याची ही संधी अजिबात मिस करू नका, कारण ॲडमिशन्स हे फर्स्ट कम फर्स्ट सर्व या बेसिसवरतीच दिले जातात. राज्यसेवा 2020च्या फर्स्ट बॅचमध्ये महाराष्ट्रातले भरपूर विद्यार्थी आहेत आणि ते ऑलरेडी तुमच्यापेक्षा 2 पावलं पुढं असतील, तर तो सुद्धा थोडा विचार करा. कॉम्पिटिशन फॅक्टर तर आहेच, त्यामुळे जर अभ्यासाला सिरियसली घेत असाल तर नक्कीच विजन स्टडीवरती प्रवेश घ्या. ॲडमिशन फी ही फार कमी आहे. जर तुम्ही कुठं इतर शहरांमध्ये येऊन प्रिपरेशनचा विचार केला तर त्यासाठी किती पैसे खर्च करावे लागतात त्याचे कॅल्क्युलेशनसुद्धा तुम्ही ठेवा आणि त्यानुसार स्वतःचा निर्णय घ्या. ठीक आहे. तर भेटूयात आपण दैनिक मराठीच्या 14व्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.